हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? शीतल रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज झटपट 2 मिनिटात बनणारा नाश्ता मुलांसाठी मी बनवणार आहे आणि ते घरच्याच पापडापासून बनणार आहे। बघा मी कशी बनवते ते। त्याच्यासाठी साहित्य लागणारे साहित्य बघा। 4 पापड, कांदा, शेव, टमाटर, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा मीठ। बघा मी कशी बनवते तर झटपट बनणारा नाश्ता आहे हा। तुमची मुलं फार गडबडीत असतील तर लवकरच बनते, ते घरच्या घरीच बनते। बघा पापड घ्यायचा आहे आपल्याला, असा ताव्यावर शेकून घ्यायचा आहे हलका हलका आणि त्याच्यानंतर रोल बनवायचे। बघा अशी त्याचे रोल बनवून घ्यायचे। बघा किती छान रोल बनले आहे। ही अशी सगळी बनलेली असे रोल बनवायचे। हा कलरचा पापड आहे, हा तिखट पापड आहे आणि तिखट पापड वेगळे बनवतो, हे आपले साधे पापड आहे। आणि हे असे रोल घ्यायचे